शिक्षक बंधु भगिनींनो आणि विद्यार्थी मित्रांनो नमस्कार। मराठी युवक भारती इयत्ता 11वी या पाठ्यपुस्तकातील चौथी कविता झाडांच्या मनात जाऊ। कवी आहेत नलेश पाटील, जन्म 1954 चा, मृत्यू 2016 सालचा। निसर्ग कवी आणि चित्रकार, शब्द नाद लय आणि अर्थ यांची उत्तम जाण, दोन शब्दांमधील विरामाचं नेमकं भान आणि विलक्षण चित्रमयी मांडणी ही त्यांच्या कवितांची वैशिष्ट्ये। अनेक निसर्गदत्त घटकांचे तरल दर्शन त्यांच्या कवितांमधून घडतं। हिरवं भान हा त्यांचा कविता संग्रह प्रसिद्ध आहे। कवितेच्या गावा जावे या लोकप्रिय काव्य गायनाच्या कार्यक्रमातील सादरीकरणात सहभाग, तरल शब्द आणि खुले स्वर यामुळे त्यांनी गायलेली कविता ऐकणाऱ्यांच्या मनात दीर्घ काळ रेंगाळत असे। झाडांचे हिरवे वैभव, पानाफुलांचे रंग गंध, भिरभिरणारे फुलपाखरे, थुई थुई नाचताना हसणारे पाणी, फांद्या फांद्यांवरील पक्षी, ऊन सावल्यांची नक्षी, या चैतन्यमय निसर्ग सोहळ्याशी कवी एकरूप होऊन जातो। निसर्गातील अमलान सौंदर्याचा आस्वाद घेता घेता आपणही त्या निसर्गाचा भाग होऊन सौंदर्यानुभूतीचे दान विश्वाला द्यावे असे त्याला वाटत राहत। प्रत्यक्ष कवितेला आपण प्रारंभ करूया। झाडांच्या मनात जाऊ, पानांचे विचार होऊ, पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होऊन गाऊ, बहरात वसंता मधल्या तो सूर सावळा ऐकत, जातील फुले ही रंगून जन्माला अत्तर घालत, चलसुरांबरोबर आपण तो फाया कानी लावू, खेळून रंग पंचमी फुले पाखरे भिजली सारी, हा थवा असे रंगीत की पताकाच फिरणारी, हे भिरभिरणारे तोरण दाराला आणून लावू, ही कोणाची रे करणी डोळ्यात झऱ्याचे पाणी, हे उधाण आनंदाचे की देवाघरची गाणी, गाण्यात ऋतूच्या आपण चल खळाळून रे वाहू, पाण्यात उतरुनी माझे मन खडकावर बसताना, थुई थुई नाच रे पाणी मज दिसते रे हसताना, एक रोप तुषाराचे मज मायेने घाली नाहू, ओंजळी मध्ये मी अलगद आकाश जरासे धरता, आकाशाने मी अवघ्या पाण्याची ओटी भरता, हातात ऊन डुचमळते नी सूर्य लागतो पोहू, हे फांदी वरले पक्षी की हंगामाचे साक्षी, झाडांच्या पायी काढी सावली उन्हावर नक्षी, मग तिलाच फुटले पंख नी त्यांचे झाले काऊ, मानवी स्पर्शना जेथे असतील फुले पाखरे, रानात अशा तू मजला ईश्वरा जरा टाकरे, मी झाड होऊनी तेथे पसरीन आपुले बाहू, पसरीन आपुले बाहू। हिरवभान या काव्यसंग्रहातील ही कविता नलेश पाटलांची, झाडांच्या मनात जाऊ।